वेलकम टू MH अकॅडमी डायरेक्ट सेकंड इयर इंजिनिअरिंग ॲडमिशन फॉर द अकॅडमिक इयर 2024-25चं आपण अपडेटेड शेड्यूल बघणार आहे. म्हणजे तुम्हाला ऑप्शन फॉर्म कधी फिलअप करायचं आहे, त्याने कॅपचे रूल्स अँड रेग्युलेशन काय आहे, तसेच तुमची फायनल मेरिट लिस्ट कधी डिस्प्ले होईल हे सगळं त्यांनी इथे अपडेटेड शेड्यूलमध्ये दिलेलं आहे. बघा 7 ऑगस्ट 2024ला म्हणजे 7 ऑगस्ट 2024ला CET महाराष्ट्राकडनं सर्क्युलर आलेलं आहे. आणि सर्क्युलर तुम्हाला हवं असेल तर आपलं जे टेलिग्राम चॅनल आहे, तसेच पुढच्या व्हिडिओचे अपडेट हवे असतील तर आपलं जे टेलिग्राम चॅनल आहे ते टेलिग्राम चॅनल तुम्ही जॉईन करा. त्याची लिंक तिथे डिस्क्रिप्शनमध्ये अवेलेबल आहे. मग आता आपण अपडेटेड शेड्यूल समजून घेऊ. आता इथे सर्वात पहिले चेक करू का फायनल मेरिट लिस्ट कधी डिस्प्ले होणार आहे. बघा डिस्प्ले प्रोव्हिजनल मेरिट लिस्ट सर्वात पहिले तुमची प्रोव्हिजनल मेरिट लिस्ट डिस्प्ले होईल. त्यानंतर तुमचं ग्रीवेन्स पिरियड असेल. बघा तुमची 11 ऑगस्ट 2024ला इथे तुमची प्रोव्हिजनल मेरिट लिस्ट डिस्प्ले होईल. त्यानंतर सबमिशन ऑफ ग्रीवेन्स तुमचा आहे. सबमिशन ऑफ ग्रीवेन्स म्हणजे तुमच्या फॉर्ममध्ये काय रॉंग झाला असेल तुम्ही तुमचा फॉर्म तिथे अपडेट करू शकता. 12 ऑगस्ट 2024 टू 14 ऑगस्ट 2024 या पिरियडमध्ये तुम्ही तुमचा फॉर्म तिथे अपडेट करू शकता. काही डॉक्युमेंट तुम्हाला अपडेट करायचे असतील, तुमची कॅटेगरी तुमची काही चेंज करायची असेल तुम्ही तिथे चेंज करू शकता डॉक्युमेंट तिथे अपडेट करून. बघा आता इथे फायनल मेरिट लिस्ट तुमची डिस्प्ले होईल. डिस्प्ले फायनल मेरिट लिस्ट 15 ऑगस्ट 2024 आणि त्याच दिवशी बघा इथे सर्वात इम्पॉर्टंट जे डिस्प्ले होणार आहे डिस्प्ले कॅटेगरी वाईज सीट मॅट्रिक्स म्हणजे कुठल्या कॉलेजमध्ये कुठल्या कॅटेगरीसाठी किती सीट्स वॅकंट आहे ते सुद्धा ते तुमचं 15 ऑगस्ट 2024ला डिस्प्ले होईल. आणि ते तुम्ही जरूर चेक करा कारण त्यानुसार तुम्हाला तिथे ऑप्शन फॉर्म फिलअप करण्याला मदत होईल. कारण ज्या कुठल्या कॉलेजमध्ये तुम्ही अप्लाय करताय तिथे तुमच्यासाठी सीट व्हॅकंट आहे का नाही तुम्ही जरूर तिथे चेक करा. ऑनलाईन सबमिशन अँड कन्फर्मेशन ऑप्शन फॉर्म. बघा कॅप राऊंडसाठीचा ऑप्शन फॉर्म तुम्हाला फिलअप करायचा आहे. ती डेट आहे 16 ऑगस्ट 2024 ते 18 ऑगस्ट 2024. त्यानंतर तुमची 20 ऑगस्ट 2024ला तुमची अलॉटमेंट होईल. म्हणजे तुम्हाला कुठलं कॉलेज अलॉट झालेलं आहे तिथे समजेल तुम्हाला कॅप राऊंड 1साठी 20 ऑगस्ट 2024ला. ते बघा त्यानंतर तुम्हाला इथे सीट कन्फर्मेशन करावी लागते. त्याच्यासाठी 3 जे रूल्स आहेत कॅप्सचे ते रूल्स तुम्ही इथे फॉलो करा. कारण या रूल्समध्ये तुम्ही काही गडबड केली तुम्हाला तुमच्या आवडीचं कॉलेज तिथे भेटणार नाही. आता सर्वात पहिले आपण इथे 20 ऑगस्टला अलॉटमेंट झाल्यानंतर तुमचं जी तुम्हाला ॲक्सेप्टिंग ऑफर सीट जी तुम्हाला सीट ऑफर झालेली आहे तुम्हाला ॲक्सेप्ट करायची आहे का नाही त्यासाठी तुम्हाला कॅपचे रूल्स अँड रेग्युलेशन बघावे लागतील. आणि तो जो पिरियड आहे तो 21 ऑगस्ट 2024 ते 23 ऑगस्ट 2024ला अप टू 3 PM ह्या पिरियडमध्ये तुम्हाला जी ऑफर झालेली सीट आहे ती तुम्हाला ॲक्सेप्ट करायची आहे. आता याच्यासाठी कॅपचे रूल्स अँड रेग्युलेशन समजून घ्या. तर तुम्हाला 1 नंबरचा ऑप्शन अलॉट झाला असेल. आता मी ॲज्युम करतो तुम्ही इथे 10 ऑप्शन दिले होते तर तुम्हाला 1 नंबरचा ऑप्शन अलॉट झाला असेल तिथे तुम्हाला ॲडमिशन घेणं कंपल्सरी आहे. कारण तो हाय प्रायोरिटी चॉईस मानला जातो. आणि तुम्हाला अदर दॅन 1 नंबर ऑप्शन अलॉट झाला असेल. आता एक्झाम्पलसाठी आपण पकडू इथे तुम्हाला 9th नंबरचा ऑप्शन इथे अलॉट झालेला आहे तर तुम्ही त्या सीटशी सॅटिस्फाईड असाल तुम्ही तिथे फ्रीज करू शकता, सेल्फ फ्रीज करू शकता. बघा आणि तुमचा थर्ड जो रूल आहे तुम्ही याला जे कॉलेज अलॉट झालेलं आहे अदर दॅन 1 नंबरचा ऑप्शन समजा 9th वालाच तुम्हाला अलॉट झालेलं आहे आणि तुम्ही त्या सीटशी सॅटिस्फाईड नाही आहे, तुम्ही त्या कॉलेजशी सॅटिस्फाईड नाही आहे, तुम्हाला असं वाटतं तुम्हाला अजून चांगलं कॉलेज भेटेल कॅप 2 आणि कॅप 3मध्ये तुम्ही तिथे नॉट फ्रीज किंवा बेटरमेंटचा ऑप्शन तिथे घेऊन कॅप 2 आणि कॅप 3साठी तिथे पार्टिसिपेट करू शकता. हे कॅपचे रूल्स अँड रेग्युलेशन तुम्ही प्रॉपरली तिथे इम्प्लिमेंट करा. आणि या तिन्ही केसमध्ये तुम्हाला तिथे 1000 रुपीज तिथे पे करावे लागतील सीट कन्फर्मेशनसाठी किंवा बेटरमेंटला जाण्यासाठी. आणि मग तुम्ही पुढच्या राऊंडमध्ये ते पार्टिसिपेट करू शकता. आणि तुम्ही सेल्फ फ्रीज केला असेल किंवा तुम्हाला 1 नंबरचा ऑप्शन अलॉट झाला असेल तर तुम्ही त्या अलॉटेड इन्स्टिट्यूटला तुम्हाला व्हिजिट करायची आहे 21 ऑगस्ट ते 23 ऑगस्ट या पिरियडमध्ये अप टू 5 PM. तुमचे डॉक्युमेंट व्हेरिफिकेशन होईल तिथे परत मग तुमची सीट तिथे कन्फर्म समजली जाईल. बघा अशा प्रकारे तुमचं शेड्यूल आहे. त्यानंतर कॅप 2चा तुमचा राऊंड चालू होईल 24 ऑगस्ट 2024 पासून. मग याच्यामध्ये तुम्हाला काय डाऊट असेल तुम्ही जरूर मला कमेंटमध्ये विचारू शकता. आणि मी सांगितलेलं समजलं असेल चॅनलला लाईक शेअर सबस्क्राईब करा. साईडला जे बेल आयकॉन बटन आहे ते प्रेस करा म्हणजे माझ्या पुढच्या येणाऱ्या व्हिडिओचे नोटिफिकेशन तुम्हाला सर्वात पहिले भेटेल. थँक्यू.